द्यायचा. या बसणार आहे का तुम्ही म्हणजे मला मोबाईल लावून करून फ्रंटले तिची लहान असल्यापासून टेस्ट मिस करते. परत हे मधलं सेक्शन घ्यायचं उचलून. हा पूर्ण का भांगाचे. हा इथं दिसते थोडेसे भेटले दिसते का? दिसले का डेडलाईन? एवढ्या कट करायचं. त्यातच थोडे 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 ऍड करते. परत आलाय. तुम्ही दिसत ना साडीचं काम केलं. उशीर झाला. जायचं असतं. हा माग चल टाकलं. हे केस पुढे घ्यायचं वेगळी ऍक्शन केली तशी इकडे बघत ना. मागं